रत्नमयी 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 कसं करतोस तू हंगा? ಅಯ್ಯೋ ಖಾಲಿ ಮಾರ್ಕೆಟ್ गेलेलो गो ರಂದೆಕಾಯಿ हाडू म्हणून तो अंगडीचो चिके वायर जाला म्हणून हे बच्चांगे उडयता म्हणलो उडू नकरे हांव व्हरता पळयता समजल्या काडटा म्हणून सांगून घेवन येयली धर्माक आतां त्या चिके गेला गो जाल्यार सिंधू न्हू तुक्का शेणे मायेक पुरा एक एक कुडकू दिवया म्हणून सिंधू रबिली कसं जालें कितें अमसर धांवन येयलें तू हे सोडी बच्चांग ते भायरी प्रसंग पळ कसं जातस म्हणून. हा त्या म्हणते कसं प्रसंग गो शारू कसं नाही हे मागीर पळय वचा वचा कसं म्हणून पळय यो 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 बच्चा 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 मला बाहेर चुंबळाची जाय ना आमच्या कंडी तुम्ही कुंपळा का यो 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 वई बाबा ते दिसतो काय पडताना कसं रडे मार कसा पडे दिसतो काय अयो कसं उलयता गो तांनी पळे पळे कसं की साऊंड येत पळा वडाना होय आईदन उडयता की कसं गो पळे पळे वडा नाही कत पळे यो अंगेल गेला काय सूण बोंगटास मारायनी कसं नशा पुरंग गेलाय शेणे मग एक निमगू येते थंय लागी घरा आसनवय कसं म्हणते करेक्ट कळतलंय वय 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 एक फोन करतलाय का मी फोन करूया की म्हणून रत्नमयी ओगी खरी शेणे मये फोन मागीर तीन विषय कसं म्हणून मी त्यांना पुरा लढे काहीच जेवण असतात हा अय्यो नाको गो शारू तूची फोन करी हांव ती केल्या 50 रुपये घेतला आतां फोन केला कुळ तेंच निमगीतले म्हाका आतां दिवचें जायना तू कर यो तुमगेले दिवची स्वरची म्हणून ना जायत हांगा करते का ಅಯ್ಯೋ ಈ ಕಸಲ ಹಬ್ಬ ಫೋನ್ ಕರ್ತಸ್ ಸತ್ आणि ಒಪ್ಪ ಅಸ ಸ್ಕೀಮ್ ಸೇರುವ ಮುಣಗಿ ಕೊಡಲ್ಲ ಅಸ ದುಡ್ಡು ಈಗ ಸ್ಕೀಮ್ ಆಗಲೋಕ हॅलो कसं गो हॅलो शनी माई काय असतो मग आमगे लहान वटारण तू प्रसंग महाप्रसंग म्हण गो हा वय महाप्रसंग जातस आणि तुका सुती ना प्रतिपटी तुझी फर्स्ट टाइम आमक सुती सांगतली आता तुका पत्तो ना काय असतो ಅಯ್ಯೋ ಮಹಾಪ್ರಸಂಗೋ ಕೈಂಗೋ ಕೊಣಾಲ್ ಬರ್ಕೊಡ್ಗೋ ರಾಬ್ಗೋ ಅತ್ತೆತ್ಗೋ ಅವ रत्नमय जरा असं बघियो ಓ ಜಾಯ್ ಎತ್ತ ही किती गो आणि के हे नी ಹಂಗ ಇಲ್ಗೋ ಕಸಂಗ್ ಇಲ್ಗೋ हो आईली पळ ऐक सम ऐक अयो होई गो आईदन काय उडयता काय फुसत ना नु गो ऐकत बाय वय पळे लाटून साऊंड ऐकत पळे ಅಯ್ಯೋ ವೈಗೋ ಐದನ ಸೌಂಡ್ ಲಟ್ಟಣಿ हे दोन्ही बाहेर बंगाल सोड मात नाही अनेक कोणाला केस गो सोड 3 जण असेल बळ ऐक समज ಅಯ್ಯೋ ವೈಗೋ नाही ह्या मट्टाला डॅमला कसं नाही वच्चू का की बिनी बोलो का की वय आम्ही पोलीस कंप्लेंट दितलाय की म्हणून ಅಯ್ಯೋ ಏ ಕಾಲ್ ತಕುನ್ ಚಲ್ತशील गो हाव नेकिले तेर हप्ताले म्हणू ये ह्या मोठा चलत म्हण गोत नको मक्का हो वय बाय अयो वय गो जोर ऐकत गो मारामारी कसं नाही शणे मी विषयच म्हणालो कसं विषय अयो ते सांगतो गो ते बस एक वेळा वचा अंग लांबून पूर झाले उघड यो बस बैस इले मग उगी सांग उगी राब गो सांगता ते कंडे चोण पाय पुरं दुखी राब सांगता अयो पाय दुखलं हॉड ना शेणे माय दुखी त्यालाच त्या लावूया आता तू कसं विषय म्हणून सांग एक कसं गो तुम्ही 7 महिने जल्ला मणके करताची अर्जंट पळेला पुरो शेणे माय आणि के खोंपरा मऊ लागला म्हणजे विषय धमकून दवरता वगोगी सांग कसं गोसवेरत ना कसं गुतस्वे शारू खाली रात्री 10:30 10 मिनिटाक 10 सेकंड म्हणतानच पळे एक रिक्षा येयली गो जुई आणि ताचे मागशेच पळे ते शंभूल घराचे गेट आणि कळलेलं ऐकल गो हांव बुडकनी धावून येऊन पळे अयो शेणे माय चेंबू नाही शंभुलिंगा काड्यात गरावे हसू गो चंबुकी शंभुगी टाकेल घर कटते शणे माई मागीर ते रिक्षा दुखून देवली कोण गॅट काढली कोण अयो कसं पळोच गो त्या रिक्षा टुकूनच पळे चंदी गो सपरुंडी
एक चंद बॅग निघाल न्हू चुडीदार निघाल न्हू कूलिंग क्लास निघाल न्हू टिपटॉप गो आनी एक कुटये वाहना इगल्ला गो कसो पळोवचें तुका सादारण तुगेले काही एक 2 वर्साक एक हुडगी म्हण गो ओ हा त्या रात्री शंभुलिंगल घरा कूलिंग ग्लास घालून कोण आयले ताई बायल नाशिल्ले अय्यो ती काही मत गो त्या जिगरकडे आशिल्ले ही असपळ्या त्या कुटये वाण घाल न्हू टूक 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 कोर न्हू 10 मिनिटांनी घरा भितर गेल्ले कुडले सूर्य लगो हंगेले तसलं हे प्रसंग काल रात्री सूर्य लावला सांगितले वय गो रात्री सूर्यला प्रसंग शेणेमाय त्या कोण ती रात्री येयली कोण म्हण गोत्तस की तुका ती कित्ते 10:30 घंटे रात्री येयली तांगे लेखतल की नाही दुसरी कोणी कसं विषय रात तुकून हे प्रसंग चलतास म्हणे लाल रात्री तुकून लढाई जातास वय कोणी वच्चे नित्व सोडायच्या का विषय कसं म्हणून गोत्तस की तुका अयो रत्ना चिके सुधारसून घे उसुरू वयर वतल कडेरी चिके सुधारसून घे राबर तशी नाही शेणे माये आमका हांगा विषय कसं म्हणून तडसून घेवचे येताना तू काल दुखून कळतस आमका आजी कळल ना विषय राब बेगो सांगता राब चिके बसीची तुमका होय गो म्हाका एक आली तशी जेले वचून कसं म्हणून पळोया कसं नाही एक सुधारसून येवे कसं लढाई म्हणून पळोया कसं नाही इत्ते म्हणून कळत नव्हे म्हणून मेगेल भा म्हणूनच पळे दड धावून येयले नी तू जाव का वे विंगडजनाला पंचदिका नुत्त पडते विंगडजनाला अदावित करता नुत्त नी दिते वस म्हणून तांडून मागून निकारान सोडले होते नाही शेणेमाय ह्या लागी घरा इतली पुरा गलाट जाता तुका नीद पडली वे अयो कसं नीद पडची गो नीद पडी हे मेगेल भामणान कसं केलं गो तुसवे एद्रा भागलाक लॉक घालू बिगत काही निप्पन दवरला गो वच्चा म्हणल्यार जत्त वे शेणे मग तितले विश्वास नाही तू गलवे बिगत निपन दवरला म्हणारे विश्वासाविषयी नाही गो दुसऱ्याले सुधारसूच्या वचून हांव काही पोंडा पडतगी म्हणून तांकां बय ताका तांणी बिगत भागलाक शेणेमाय त्या पुरो मोर तुका त्या विषय कसं म्हणून कळला जाल्यार आमका एक सांग वगी वय गो कशी कळची गो तलारी हांव वचपळे 1 घंटा बरी कंडेला राबून निलकली गो ते पायया घंटी दूख सूर जावनच पळ्या मागीर येवन न्हिदल गो आज सगळे दूख म्हाका पायया घंटी त्या नमुने पाया गांठी दुखी सर हंगे हम कसला वैर चढले काही तो पोड पाया गांठी दुखी चढ जला शणे मामा आमका कसं करताना काय वय शणे माये कितले पाया गांठी दुखी असताना तू हंग पटपट कंडेले जेवण राबल्या मग काही पाय नुसून उलटा दुख सूर जला शणे मामा आम्ही कसं सांगायला अयो तू महाप्रसंग म्हणले कुडले मिगेल पायया घंटी दुखी विसरून गेले गो म्हाका घंटी दुखी थोडे वेळ तेकार दवराची आता या विषय यायची ती कोण कसं कशी सोदून काढचत मी कसं एक न्यावान पळून तांगेल घराला बचावे कसा विषय म्हणून कळतं आमका करत ना मये कोणाला घरा बघला वच्चे नका पुळीपटी त्या चेंपी मैयल घराला वचून होती ने रणकुणा सुविले पुरो आम्ही पेट खालाल्या पुरो मस्त जन नाही गो केतनाय तशी जात एक पट कश जल म्हणून म्हाका ह्या विषय कसं म्हणून कळणं जाल्यार ताळ्या तो गुदेव ना खेळलाय एक पटी कसं म्हणून पळय तशी तुका आत नव्हे म्हाका आले रात्री तो कुनो धडपड येतस कसो विषय पळया म्हणून रत्नमाई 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 हो माली सुमाली खंय गेलेल गो सवारी जलजा कित्याजी वारी उज्जी ಒಟ್ಟು जल्ला कसं वेस ಗೊತ್ತು गेलो भारी भारी ಪ್ಯಾಷನ್ कसं रत्नमाई कालಕ್ಕೆ ತಕ್ಕ ಕೋಲ आम्ही शॉपिंग आलेली तू कसं गो जलजा जिनियल जव्वार डल की पुरा स्टाईल चेंज झाला तू गेले आणि ती गेले म्हणजे टॉप आणि दौर सिक्कू नका हांव टॉप अंदवर ना ती गेले टॉप हांव काडयला म्हणले वरी तू इतले बेळाकतले हंगा जिनिया तू गेल पुरा टॉप आणि खंय गेली गो तू येत के सोण बोंतास रत्नमये हे शांत मालवटार येतरी म्हाका टॉपन घालो कोणी सोणी थंयचेच हेंचे लायक दिसता काय म्हाका यो गो जलजा जिनिया ये या बैसा हांव हांगा तो गुकिते आयल म्हणून सांगता हंगे या आई अम्मा रत्नमये कसं विषय कसं नाही सांग सांग
कसं सांगची गो येदोलताय शेणै माई शारू पुरा हंगा आशिलीची त्या लागे घरचे वासू ते पडाय पल्लू गलाट दशी गो हांव तांकां दोग जाणांके सोडूक तोक गायली तू आणि शणे मायन शांतामाल वटार असला रस पळा CCTV जाऊ का म्हणून तुम्ही पुरो शांतमाल वटाराचे कसं ने आमकां इन्फॉर्मेशन दाव का दला रे रत्न मयला यांनी शणे मयला इला दल्ले नवा पुरा डिटेल सांगतात नवा हन्नी वै जिनिया पुरा डिटेल्स मेळकदा ರೀ ತಂಗೆ ಡಾಗ್ ಜನ ಎದ್ರ ಏನ್ ರಬ್ಲರ್ ಜಲ್ಲ ಪೂರಾ ಡಿಟೇಲ್ಸ್ ಮೇಳ್ತು ತುಕ विंगडकोणाला कसने निमगू कमुन्नातुवे ऐकतल असं म्हणून भारी हंशितात न गो तुम्ही मागीर विषय कसं जाऊ कसं लांब गेले गी येतात तुम्ही आणि ये याची मी गेले कसं नाही निमगूच्या का सांगतो तुमका कसं एक सांगला री विस्तार गेला त्यावेळी तुम्ही चिटफंड दुड्ड गलाल नव्हे त्या शारू लागी त्या शारू कसं जाऊ सांगले की तुमका वैर मक शारू मेळेल गो तीन म्हणला प्रॉफिट अरस काही तका आम्ही आता दुड्ड काढची नाक म्हणला इकडे वैर वैर वत काही हा लाईक प्रॉफिट अरस केवे वैर वत्ता केवे